आणि तुम्ही प्रकाश सती संध्याच्याने चहा पिऊन धरली की मी गेले चहा पिऊन धरला बा आतिथल्याची चहा कोण पिऊन आयदन पुरा घासून घालनो आणि चरडुवांक पुरा खाण आणि कोण देऊन हंग घेऊन बसली तुम्ही कसं नाही म्हणाती मग का संजवाळनी सकाळी गडी हंग बैसनी म्हणाली जीवाक समाधान असना हा आणि तुम्ही चहा पिलीन दिसता नव्हे पीनशी घंटी 4:30 दलमो आणि कित पीनशी असतात वे ही एक ಹೊಳೆಮ ಕೆದ್ನ ಪಳಲರಿ ಚಾಪಿಲಿಂತ್ವೆ म्हण निमगीता असता म्हणो लेक्कू नकती मक्का एक दिसांतू सकाळी 1 लोट कापी आणि 1 घंटेक मगीर संजे चापिनी दलरी समाधान दायना हाव गटवे वेच नवे तशी दावनु सकाळी कापी आणि एक बटर दवो रस्क दवो बुडून खाऊचे अभ्यास मी गेले मागीर खाणा वाटू कशायनी खाण तदनंतर 1 घंटेक कायपुणी असला मात्र बा एक चूर कुरकुरी खाण आणि 1 लोट चा पिवचे कडेर संजे रे चा आणि 6-7 घंटे लगी एक गोट चढ नाही सकाळ केलेलं वर्त नव्हे त्या एक चूर कशाय पिवचे आणि कसं म्हणरी आम्ही चापुरा संसार लोटेंत एदे लोट बा तंत पिवचे त्यांची कशायच नव्हे हडोड गिंडिंग पिवचे तुमके एक विषय सांगलारी तुम्ही हसतात की कसं की आमका हरडिದ್ದಲ್ सर्वेरी हावनी हन्नी पाटी परतावणेक मडकुळार गेलेल तेदना आम्ही सकडानी हडोड गिंडिंग तो कशाय पिवचे पडोनो हंक जोर हास येतसिले कसं लेक म्हण सांगना आसिलिन ती घरा आईल मगिरी मिगेल मंगे लगी कसं म्हणलीन कुतसवे अम्मा हिगेल कुळारा कशाय म्हण कश पितत कुतसवे गाय तोड कल्पित पडे त्यान मनेन तू पितत गो मारायती म्हणो सांगून हसतसिलिन ती आत मिगेल सूनई मिगेल ಒಟ್ಟು कशाय पिवचे सूर केल्या त्या डाएट करताना हे प्रकाशाय पिल्यारी चिके चांगदत काय बा कसा म्हणो गोत ना हाವಂತ पूट दोनो कशाय ह्या नमने पिल्यारीची माका बीपी आणि शुगर येवची चुक्कनी पडे येते दला एक म्हणाती आम्ही असत पडे पुढे कालाची चिके गट्टी मनुष्य म्हण संगीत आता मग कितले प्राय दलरी हाव घरा कामानी करता बा तरकार सिंधून दिवची सोय कांतून दिवची की मसला भज्जूच की पुरा हाव करता मागिरी रानी लगरा पण करची मात्र तीने तिका हाव केलरी चिके समजायना चिकेची नाम कमी रेत तिका तशदावनो हाव कसं दायकी कोण गे सैबिनी म्हणो हाव हंग घेऊन बसशे दला तीने सकडा लगी संच कसं गोतसवे मिगेल मायंक काय काम करच्या कुडवाना पुरा काम हवे करका म्हणो ही कुळार गेलेल तेदना कोण हंगरंदप करतती हावे नवे इतले प्ररंदप करतलेक 1 लोट चा कोण पिवचे दाय नवे त्या कसं लेक सुन्ने लेकेद नाय निमगुचे म्हण तुम्ही लेकच्या पुरती त्या कसं गोतसवे आमका प्राय दत्तरी कोणे पुणी आमगेला गुल्लव का आमके चूरू केर घेव का म्हणे काशी दत्ता कसं दत्त म्हणरी सकाळी 1 घंटेरी पुरा काम कोरनो कडेरी नावनो देवा पूज कोरनेवनो हंग बसिल तेदना एक चूर पुरो दत्ता इतले म्हणरी मग काही प्राय दल नवे तशी दिकोनो तेदना मिगेल सुन्नेना कसं ने पुणी एक चूर कोण दिलरी कितले लायक असिले म्हण दिसता कसं करचे मग कशी दिसता ती तशी दिसता आणि संजेरी सानेक नीट का नुटेल तेदना सुन्नेना हुनूनची एक गोट चाकोन दिलरी कितले लायक असिले म्हण दिसता कितले सांगलरी तितलेंची हम गेले तंकर्त दायना कसं करू दत्ता आमक प्राय दत्तरी दुड्डू दायकी बंगार दायकी कसं दाव का संगती एक पट्टा भूक लागण्याशी एक मुष्टी जेवण खाण अशी चित्तांनिक आणि कसं नाही दाव कवे आमक दाव कदलेले हे चरडूवाले आणि नत्राले प्रमोग नवे हेंची नवे आम्ही आशी कडचे ह्या प्रतंका आता कळना ते कसे की ग्यादच नवे पिकल पाना पळनो हरवी पान हस्तकै मुकारी आपण पिकल पांदत म्हणू तका मत्तेक वचनकै तशी पळे येतात एक तावळी बाहेर चमकल्या तीने गायरन कसे की फोन केले म्हण सांगून चमकल्या आणि के पत्तस की चरडुवन घरा येऊच भितरी येत म्हण सांगिले आणि के येईल ना पाप ते चरडुव स्कूला दुकून येऊनो हळे मा कसने पण इकोंदी म्हणता ती मागीर हाव कसं करची म्हणू कळणी ती असलरी त्या कसं की प्रासमो सास कै पीनट बटर कै बा कसं की मक्कंत ते कंचे कळना हाव खाऊच येईना
म्हाका कसं नसलं रे हे तळ्याल बज कडेरी आमगेले गरे हप्पळू असल कसं नाही म्हणा री भारी प्रीती मागीर हांव कसं करचें म्हणून चारी गरे हप्पळ तळ्ळे आनी ताज्या टेकातले कुडको दिले आनी म्हाका च्या करतना तांकां च्या दिले चेडवांक भारी खुशी जाले तांणी ते खावन मागीर वाजेच्या बरोच्या बसली ती हांव हंग घेवन बसली ಹೊಳೆ ಹಂಗ್ ಬಸ್ಲಿ ಅಮ್ಮು ಸುರೇಖಕ್ಕ ನಾ ಮುಂದಲ್ಲರಿ ಹೊಳೆ ಮಲಗಿ ಕಸನೆ ಪುಣಿ ಉಲ್ಲನು ಥೋಡೆ ರಂದೆ ಹೊರ್ಕ आणि घरा वचून कोण रंदप करता कसने पुणी आयडिया कोरनो ಹೊಳೆ ಮಲग ರಂದೆಗೂ येवकमू कसं करचे हा सुंदरी इत्तिगो हे दिक्कंतू काम परदल्गो तुगेले हा यागो बैस थोडा वेळ उल्लंघन मागीर घरा वच्चे तुव यागो सैबिनी होई होळे मा सकाळ घरचल काम दल्ले आता हांव आनी मिगेल घरा काम कोरका आजंतू पुरो जावन गेल म्हाका तुमकां गोतच नवे येवच वारा रामकृष्ण मम्माल नातवा मुंजी म्हणू तशी जावनू आतांची तांगल घरान तो सोयरी भरले ती अयो देवा कसं सांगचे ತಂಗಲೆ ಚಾ ಪಿউಚಕೆ ಕಾ ಪಿউಚಕೆ ಗಡೆ ಗಡೆ ಕಸನೆ ಕೋನ್ ಖಾऊचे ತಜ್ ಮದಿಂತು तुमगे ಹೊಟ್ಲದಕ್ಕೂ ನೀ ಹಾಡೋಚೆ ಕಸನ್ ಕೆಲ್ಲರಿ ಮಕ್ಕ ಇದನ್ನ ಭಾರ್ ಚುಕ್ತವೆ ಮಕ್ಕಂತೂ ಪೂರ್ ತಾಂಗೆಲ್ಲೆ आणि कसं गोतसवे हळे मा ती रामकृष्ण मम्माल सून मितीला कस पळे अय्यो तिगल ಒಡ್ಡೋ ಲಕ್ಪಳೋ का तुम्ही अब्बा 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 एक ಎದ್ದಿ खाण आमगेल हत्तर घालना पडती आणि कसं गोतसवे केद्न पळलरी ब्युटी पार्लरा वच्चे जवळी अंगडी वच्चे ते हाडचे हे हाडचे तांक घेवन होटला वच्चे हंक खाण कवचे हंतू दलपळे तिगेल माई पुष्पकच नवे भारी बेजारतसील मिगेला सांगून सुंदरी तुगेला मात्र सांगचु गो हामे तू कोणालागी सांगना म्हणून नंबिकेर सांगचु गो म्हणचे तिने तेदना हांव म्हणचे कसले पुष्पका तू मिगेल वेरन मानलेता हांव कसं म्हण गोत नावे तुका म्हण वही गो सैबिनी तू कसं म्हण म्हाका गोतस गो तू कोणालागी सांगना म्हण म्हाका गोतस म्हणून सूर करता ती वही गो तू असं पळे गुट्टू मात्र कोणालागी सांगना गो वही होಯ್ಯ बा म्हाका गुट्टच पळे गुट्टू म्हणा गुट्टू जावनू असकते इतलेल विषयू अनेकले संच म्हणा म्हाका दायना बा खंयकी एक पंता केदनाय नाही अप्रूपक खंयी पुणी ಮತ್ತೆ वचनशी कसे नाही पुणी हा उल्लोच सोडलरी म्हाका इतलेल खबर एकलेला उल्लोच म्हणा दायना वही गो सुंदरी एकलेल खबर एकलेला केदनाय उल्लोचनच गो तन्नी एक ನಂಬಿಕೆ रमगेला कसने पुणी सांगून असताती ते आम्ही दुसऱ्याला सांगचे नज्जी गो होई होळे मा तुम्ही सांगचे करेक्ट मक्कंतू तशी पळे कोणाले विषयी अनेकलेला सांगचे मिळतायना त्यांची ನಂಬಿಕೆ री पुष्पकन मिगेला सांगिले पळ गो सुंदरी मिगेल सून पळे पुत्ताल मूंजी म्हणू तिगेल पाय नेला री रಬ್ಬನ पळे तई हंग बूंचे दल्ले हंग ರಂದಪ್ಪ हाव एकलेन करका पळ गो म्हणू तत्तवळ बेजारता असता हाव हे प्रसंगला म्हणू तुम्ही कोणालागी सांगू नका थोडे मागीर पळे हे कोण सांगिले म्हण तुमकू निमगुचे तुम्ही मागिरी तोंड चुक्कून नी तुम्ही तश प्रसंग नाती दलरीची मिगेल ग्राचार तोंड चुक्कून सुंदरीन म्हणचे मागीर म्हाका ते मिती रकन क्लास घेवचे हे प्रदवचे नज म्हाका कसे की तुमगे लगी कसने सांगनी दलरी मनाक समाधान असना तशी जावन सांगले होळे मा कोणालागी सांगू नका तिथे हांव कोणाला सांगच्या वत गो सैबिनी आणि ती पुष्पनी तुवच पळे जोडी म्हणा जोडी गो तुमका कोणालागी सांगू नका तुगेल्या मात सांगचे म्हणून सगळ्यालागी सांगून येता ती पुष्पकच पळे आम्ही थंय देवस्थाना गेलेल तेदना सगळ्यालागी घरा खबर सांगतो गो तुका अनेक विषय गोतस रे सुंदरी ती मितीलच पळे ती आमकां लाकस गो मिगेले दोन्ही जावस पळे म्हणरी हंगेले दोन्ही अण्णाल बायल ती मिगेल जाव गो तुका कळत नवे जाव म्हणा कसं म्हणू होय बा
कळत मक्का जाव म्हळरी बमणाले अण्णाल बाईल नवे हा ती मिगेल जावेले बहिणीले सुन्नेल बहिणी गोती तशी जावनु तिका मी पूडदोरनो पडेला का म्हणतस पळती भारी चुरकू आणि भारी चांग गुणाची सकड़ा लगी चंदुकोनु उल्लेट होतस्वेती एक पण तामगी ते गणो मक अशी म्हणा इरती हंगारन पुमಮ್ಮನ ते दिसु हात दिवकवे तेद्न पाप ते ಚೆಲ್ಲಿಯನ तिक तेद्न ಹೊರಡಿದ್ದಲ್ಲ ಮಾತ್ರ कितली चंदुकोनु ರಂದಪ್ಪನಿ केलं गोतस्वेतीने ती एकली नाही दलरी ते दिसमको भारी कष्ट सिले आणि सकडे म्हणतात बा ती सकडांक कसने देऊन खत्ता आणि बारी घरा बगलक गेलेलें पुरा चंदुकोनु उल्लनु घरान कसं नसकी ते देऊन पेटे तामन पुरा सांगता ती तू पळेला शुलेत मुगतो होई होई होळे मा भारी चांग मनीषी ती कसा करचे मुंजी टाइम नवे पुत्ताल मुंजी म्हणताना तिके चिके ब्युटी पार्लर कतई हंगावच कदत नवे तशी दावनु कसं की काम करणे दिसता वय्या बा चांग मनीषी मी तिला का पुष्पका कसं दिसले की कितक्या बा मागे लग पोरं सांगून घेते ती पुरागारांतू हे प्रासिलेंची नवे हे होळे मा तशी पुरा सुलभक भगवतल नाही हंगेल गरा खबर सांगून काय पुणी घेऊन वच्चा म्हण पडलेला रे ही होळे मा मक्काची क्लास घेता कसं करचत कशी हे होळे मला गिरण देगी ಹೊರಚ हवे पळूया कसं ग सुंदरी तांगल तिका गुणो कसं नोलेल गतो कसं दाव कासिल तुका मक्क दिसता तू कसं की ಹೊರಚ इली म्हणो नाबा अशींच इली ನೀ ಗರ ವಚ್ಚುನು ಕಾಮ್ ಕೊರ್ಕನವೆ ಯೋರ್ ಅಂದೆ ಕೊರ್ಕ ಮಳರಿ ಬಾರಿ ಬೇಜಾರ್ ಹೊಳೆಮ್ಮ काम कोण पूर देता तज मधीन तुम्ही बमनल कर त्यारंदे केल समदानी हे केल शी म्हणू त्यांची तुमगेल घररंदे असत पळे अय्यो देवा ते मिट्टी मारनु वट्टी लेवून जेवतात गोतसवे कसंग सेबिनी तुका तमगेल घररंदे दायवे रंदे ಹೊರಚ इल्या म्हण सांगतो नाबा हा अशी आईला बा तुमगेला गुल्लन चा म्हणू अशीची वतसिल नवे तुम्ही ते इदुकून दिसली ती तशी तुमगेला गुल्लन चा म्हणा इली रंदे गिंदे ಹೊರಚ इल्ली बा अशी आईली आणि सुरेखनी खाईन गेल्या दिसता नामू सुरेख वे ती गायना घरा चमकलिया गो आजी सुनमाय ना नवे की बहिणी घरा चमकलिया खैमू फायपर येत दिसता तशी दावनु गायना संजीचिके फ्री असेल नवे इवलच या म्हणू आमगेल सुरेखाक फोन केलेल तिने ती सुरेखा आणि तुळसी बारी फ्रेंड्स नाही गो तशी दावनु पट्टांग मरू चमकलीन ती आणि की आईल ना बा हो अशिवे मेळ्ळी मक्केक विषयू होय वे गायना कते यसवे आणि हाव ते पळेल मू खैकी मिगेल भ्रमे दिसता ना बसेबिनी ती गायना घरात म्हण चमकल्या काय तने 3 जण फ्रेंड्स मेळलो कसने पुणी खवचाक चमकलीन दिसता तितलेच गो आणि कसने अनेक गडे भितर येत ती अनेक गडे भितर येत वे तशदलरी थई हाव पळेलेले पट्टिक वे तू तिका खई पडेल गो सांग गो सैबिनी त्या कसले तशी राग तंडिता तुका रंदे दाव का नवे दित गो सैबिनी ती खई मिळेल तुक म्हण सांग मका हाव रंदे गतीरी अशी म्हणत म्हणले कोणा खोळे मा अशी तू तितलवत ऐकून निमगीतस म्हण सांगतस ते कसं म्हणारी सुरेख काका थई पिक्चर टाकीस तकून बाहेर येऊचे पडलेला वरी दल्ला बा होई की नाही की मात्र कळली मागीर हांव अशी प्रसंगले म्हणू सुरेख काका सांगून मागीर घरान तू लढाई जाल्यार कष्ट सांगू ना खोळे मा कसने ती पिक्चर टाकीस तकून बाहेर येत असेल वे बदावे सुंदरी सत्य सांगा होई सुरेख काकानी गायन हन्नी दिसली ती तुळसी मात्र दिसनी अबा होई की नाही की म्हाका दूरच्यान तशी दिसली हळे मा आणि हांव येता इते
कसं की रांदळी हा ರಂದೆ ನವೆ ದಿತ್ತು ಗೊಸೈಬಿನಿ घेऊन वस ती सुरेखा गायन लगे चुरुल्लो नेत्ता मंचम कळली पिक्चर गेली हवे नाही एक उत्तर मिगेला सांगितलं री हाव काय नक्क म्हणतसिल्वे ह्या नवने करते नवे ती राब तिक्का कशी कोरका म्हणू मका गोतस